नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी बरेच दिवसापासून आपल्यासोबत एकही रेसिपी शेअर केली नाही आहे, एकही रेसिपी पोस्ट केलेली नाही आहे. त्याचं कारण असं आहे की माझी तब्येत बरी नव्हती. मला थ्रोट इन्फेक्शन झालेलं होतं. त्यामुळे माझा आवाजसुद्धा क्लिअर येत नव्हता. आताही थोडा आहे, पण आता थोडं बरं वाटत आहे. आणि त्याचसोबत आमच्या फॅमिलीमध्ये एक लग्न कार्य होतं, लग्न समारंभ होतं. तेही आता पार पडलेलं आहे. आता मी फ्री झालेली आहे. तर ह्याच्यानंतर आता छान छान रेसिपीज आपल्याला बघायला मिळतील आणि पुढे अजून बघू छान छान रेसिपीज करूयात. मला एवढंच सांगायचं होतं. आणि आज मी आता आपल्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. कारण लग्नामध्ये भरपूर स्वीट्स आणि काय चमचमीत पदार्थ खाऊन खाऊन आता कंटाळा आला आहे, बोर झाला आहे. तर त्यासाठी एक मस्तपैकी आता त्याच्यासाठी एक झणझणीत असं बेसन करायचं आहे. मस्तपैकी बेसन भातचा बेत ठेवलेला आहे मी. तर रेसिपीकडे वळूयात आता. काय साहित्य लागते बेसन करायला ते बघूयात. तर बेसन करायला काय साहित्य लागते ते पाहून घेऊया. पातीचा कांदा घेतला आहे मी, 3 ते 4 मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि 3 मोठे टोमॅटो. हे आहे वाटाण्याच्या डाळीचं बेसन. अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल तापवून घेतलं आहे. 2 मोठे चम्मच तेल टाकलं होतं. ते छान तापलं. त्यात आता मोहरी घालून छानपैकी तळतळू द्यायची. त्यानंतर जिरे घालायचं, हिंग. त्यात आता हे बारीक चिरलेला कांदा, मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. मस्तपैकी लालसर रंगावर परतून घेतलेलं आहे हे सर्व मिश्रण. आता त्यात मसाले घालूयात. अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धणेजिरे पावडर. तिखट टाकलं आहे मी थोडंसं, कारण मिरच्या टाकल्या होत्या त्यामुळे थोडं तिखट टाकलं आहे. आणि चवीनुसार मीठ. सर्व मसाले मस्तपैकी परतून घेतलेले आहे. त्यात आता हा बारीक चिरलेला टोमॅटो, 3 मोठे जे टोमॅटो घेतले होते ते बारीक चिरून घेतले होते ते टाकले. ते मस्तपैकी शिजवून घ्यायचे आहेत. त्यात झाकण ठेवून छान वाफ येऊ द्यायची. टोमॅटो छानपैकी शिजून जातो. तोपर्यंत इकडे जे अर्धा वाटी बेसन घेतलं होतं ते भिजवून घ्यायचं आहे पाणी घालून. हे आहे वाटाण्याच्या डाळीचं बेसन आहे. मी शक्यतो वाटाण्याच्या डाळीचंच बेसन वापरते. टोमॅटो शिजलेला आहे, मसाला मस्तपैकी शिजलेला आहे. आता त्यात आता हे जे भिजवलेलं बेसन होतं आपलं ते घालून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आपल्याला बेसनाची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे आहे त्याच्यानुसार पाणी घालायचं आहे.
पाणी घालून घेतलं आहे मस्तपैकी. त्यावर आता झाकण ठेवून त्याला 15 ते 20 मिनटं मंद आचेवर छानपैकी शिजू द्यायचं आहे बेसन. 15 मिनटं झालेली आहेत. बेसनही मस्तपैकी शिजलेलं आहे. जी मला कन्सिस्टन्सी पाहिजे होती बेसनाची तीच आहे. त्यावर आता कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊया. तर माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच साईडला जे बेल आयकॉन आहे ते बटन दाबायला विसरू नका. म्हणजे माझी रेसिपी कुठलीही पोस्ट झाली तर तुम्हाला सगळ्यात पहिले नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.